ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा। आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, त्यांचे आशीर्वाद घेऊया। श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि त्या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम। आणि आपण आपल्या चौथ्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत। त्याआधी थोडीशी उजळणी, जे आपण पहिले 3 अध्याय केलेले आहेत, पहिल्या प्रत्येक अध्यायामध्ये जाता येणार नाही, पण कालचा जो अध्याय आपण कर्मयोग बघितलेला आहे, मग आपण की कर्मयोग, कर्माचा म्हणजे कर्मकांडापासून कर्मयोग, ज्या रुद्रप्रताप राजाची आपण गोष्ट बघितली की मग कुठेतरी राज्य चालवत असतो आणि भौतिक जगामध्ये असतो, त्याच्यामुळे चैतन्य महाप्रभू नकारतात राजाला दर्शन देणं। परंतु जेव्हा तो स्वतः भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला झोकून देतो आणि कुठल्याही प्रकारचं मान अपमान न ठेवता आणि स्वतःच्या इंद्रिय वासनांच्या इच्छा वगैरे नियंत्रित करून तो जगन्नाथपुरीच्या यात्रेमध्ये, पुरीला जी जगन्नाथ यात्रा असते त्याच्या रथयात्रेच्या मध्ये रस्ता झाडायचं काम करतात आणि हातात झाडू घेऊन जेव्हा ते रस्ता झाडत असतात तेव्हा प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू त्यांना बघून ते प्रसन्न होतात त्यांच्यावरती। आता हे कर्मकांड ते कर्मयोग, म्हणूनच मनुष्याने सकाम कर्मात जरी अडकलं, की जरी सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे मनुष्य आणि त्यांना त्याची जाणीव नाहीये की मग मी भोगताय, मी करता आहे, तर या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा मनुष्य अडकतो तेव्हा उत्तम गुरु, जसं आपण म्हटलं एखादा नेता सामान्य जनांसाठी जो आदर्श असतो, तशा त्या व्यक्तीने कशा प्रकारे त्यांची आध्यात्मिक पातळी उंचावायची आहे, की मग त्यांना तुम्ही काहीच करू शकत नाही, कामाचेच नाही, काही अशा गोष्टी सांगून कुठेतरी निराश करण्यापेक्षा भक्ती मार्गावर कसं आणता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे। आणि मग कुठेतरी तुम्ही हे जे करता आहात ते भगवंतांना अर्पण करा। जे धान्य निर्माण केलेलं आहे, एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं, एखाद्या व्यापाऱ्याला सांगितलं, एखादा ब्राह्मण क्षत्रिय तर ब्राह्मणासारखं जे सत्व गुणांमध्ये असतात ते बरेचसे ज्ञान घेऊन या गोष्टी जाणत असतात, परंतु ज्या प्रकारे मग या व्यक्तींना त्या गोष्टी समजावल्या जातात आणि सांगितलं जातं तेव्हा कुठेतरी अध्यात्म पातळी उंचावली जाते आणि त्यांना त्याच प्रकारे मग त्या मार्गावरती थोड्या थोड्या आपण म्हणतो जसं बेबी स्टेप्स, म्हणजे कुठेतरी छोट्या मुलाच्या पावलांनी मग त्या आध्यात्मिक मार्गावर कोणाच्या असोसिएशन, ज्या साधू संघाबद्दल मी म्हणत होती, आणि म्हणूनच मग ते खूप महत्वाचं आहे। आणि असा ह्या निष्काम कर्मयोग आपण बघितला, मग त्यागाचा, मग प्रत्येकाचं विहित कर्म हा त्याचा यज्ञ आहे। यज्ञ काय आहे तर यज्ञ म्हणजे त्याग, त्यागाचं चक्र आपण बघितलं की मग शेतकरी त्यागाने त्या धान्याची निर्मिती करतोय, कारण कुठेतरी ते त्याग चक्र आहे आणि जो काही तो अर्पण करणार आहे त्याच्या फळाचीही अपेक्षा न करता ते भगवंतांसाठी कार्य करतोय आणि म्हणूनच तो यज्ञ करतोय, स्वतःचं विहित कर्म पार पाडतोय। आणि म्हणून मग ते कशा प्रकारे कृष्णापासून कृष्णापर्यंत हे त्यागाचं महत्व वेदांमध्ये सांगितलेलं आहे। ज्याप्रमाणे आपण युधिष्ठिर महाराजांना बघितलं की मग इतका बलाढ्य राजा किंवा इतका बलाढ्य व्यक्ती असताना सुद्धा की मी आता हे कृष्णासाठी राज्य करणार आहे, जेव्हा राज्यावर बसायचं होतं तेव्हा नारद मुनींकडून त्यांनी मार्गदर्शन घेतलेलं आहे। आणि म्हणूनच अशा प्रकारे की ही विनम्रता
आणि हे निष्काम कर्म की मी राजा आहे, मी हे मिळवलंय, आम्ही युद्ध जिंकलंय, मी हे करणार नाही. कृष्णाला समोर ठेवून आणि जी कृतज्ञता मनामध्ये आणि मी हे राज्य कृष्णाचं हे मी चालवणार आहे, तर हे मी तुम्ही मला मार्गदर्शन करावं त्यासाठी. अशा प्रकारे ही जी विनम्रता आहे ही अत्यंत महत्वाची. आणि मग हे सगळं कळतंय हो, निष्काम कर्म काय आहे. जसं मी म्हटलं की नॉलेज पेक्षा ऍप्लिकेशन ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञानापेक्षा ज्ञानाचं आचरण हे महत्वाचं आहे. नुसतंच ज्ञान घेऊन त्याला गंज येईल हो, त्याचं आचरणच केलं नाही. त्याच प्रकारे जसं आपण म्हटलं की मग त्या जनांमध्ये जेव्हा तुम्ही त्या ज्ञानाचं स्वतः आचरण करून त्याचं अनुसरण लोक करतात, तेव्हा ती आदर्श व्यक्ती. अनुकरण नाही. आणि म्हणूनच मी दैवी आहे, माझ्याकडे दैवी शक्ती आहे, की मग गोवर्धन पर्वत जो भगवंतांनी उचललेला आहे तो शक्य आहे का कोणाला? मग ज्या काही गोष्टी ज्या स्वतःच्या यथातथा बुद्धीने जे काही लोक तथाकथित लोक आपण म्हणतो, की ज्यांना त्याविषयी पूर्णपणे ज्ञानाचा अभाव आहे. मग हे जे नॉलेज नॉलेज काय हो, तर आध्यात्मिक ज्ञान. आणि म्हणूनच जेव्हा मी सांगितलं की जेव्हा आपण एखादा निर्णय घ्यायला जातो तेव्हा तो 360 डिग्री मधनं कोण देतो, तर एक उत्तम मार्गदर्शन हे उत्तम गुरुकडून मिळू शकतं. ते आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही मिळतं. मग त्याला कुठेतरी शारीरिक, मानसिक, तात्विक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन असतो. आणि म्हणूनच मग ते सगळ्या दृष्टीने परिपूर्ण असा निर्णय होऊ शकतो. आणि म्हणूनच कुठलंही हे कार्य करताना गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा ते निश्चितच सुयोग्य प्रकारे केलं जातं. आणि म्हणूनच मग असा हा सामान्य नेता, की असा हा आदर्श व्यक्ती म्हणजे भगवंत सांगतायत, अर्जुना तू युद्ध करायचंयस, तू क्षत्रिय आहेस, तू दृढ निश्चयाने युद्ध करायचंय, युद्ध मला माझ्यासाठी करायचंय. आणि तू जर युद्ध केलं नाहीस तर तोच आदर्श ह्या व्यक्ती घेतील. म्हणून एक उत्तम आदर्श जे आपण फॅमिलीजमध्ये बघतो, जे आपण कुटुंबामध्ये बघतो, का कुटुंबाचा कर्ता असतो आणि का त्या कर्त्याने व्यवस्थित वागायचं असतं, किंवा ती आदर्श व्यक्ती आपण म्हणतो लहान भावाला मोठा भाऊ आदर्श का असतो, जर तो चांगली वर्तणूक केली तर ते अनुसरण केलं जातं त्याचं. पण म्हणून तो मोठ्या भावाने अशा गोष्टी केल्यात म्हणून मी पण कशा केल्या पाहिजे, ते अनुकरण नाही. म्हणून ही गोष्ट जाणून घ्या, अनुकरण आणि अनुसरण याच्यामध्ये काय फरक आहे. तसंच्या तसं कॉपी करणं नाही, तर त्या गोष्टींचं पालन करणं हे अनुसरण. आणि म्हणूनच या आध्यात्मिक पर्सनॅलिटी, ज्या आध्यात्मिक जे व्यक्तिमत्व असतात, जे काही ज्ञान देतात, ते ज्ञानाचं अनुसरण केलं पाहिजे. हे सगळं सांगतोय, सगळं कळतंय, ज्ञान घेतोय, पण मग का पुन्हा त्या वाटेवरती जातोय, का त्या पापी गोष्टी केल्या जात आहेत, कुठेतरी पापाचा भागेकरू कुठेतरी भागीदार होतोय, किंवा मग त्या का गोष्टी केल्या जात आहेत, 10 पावलं आध्यात्मिक मार्गावर पुढे जाऊन पुन्हा का मागे खेचलं जात आहे. कारण तो सगळ्यात मोठा शत्रू बसलाय ना तिथे. ती जी वासना आहे ना, काम वासना, ती अत्यंत शत्रूप्रमाणे आहे हो सगळ्यांना. आणि जसं मी म्हटलं की गर्भाला वारेनी आच्छादलेलं आहे, आरशाला धुळीने आच्छादलंय, आगीला धुराने आच्छादलेलं आहे, त्याचप्रमाणे या कामवासनेने आच्छादलेला आहे या आत्म्याला. हा जो आत्मा आहे हा त्रिगुणांच्या प्रभावाखाली तर जगतोच आहे, परंतु ही जी माया आहे ना, मोह माया, त्याचं आच्छादन आहे पूर्णपणे या आत्म्यावरती. आणि म्हणून मग आजच्याही अध्यायात आपल्याला बघायचंय, बॉल इज इन अवर कोर्ट. आपल्याला काय करायचंय, आपल्याला कशा प्रकारे शरण द्यायचंय, आपल्याला कशा प्रकारे अप्रोच करायचंय, कशा प्रकारे कुठल्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करायचंय हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून मग हा ज्या सर्वात मोठ्या शत्रूचा नाश कसा करायचाय, तर ज्ञानरूपी शस्त्राने त्याचा नाश करायचा. जे आपण दुसऱ्याही अध्यायात बघितलं, कुठेतरी वासना, कारण ती आसक्ती वासनेमध्ये कधी रूपांतरित होते, मग हे सगळं नकळत होतं. आणि म्हणून इथे कुठेतरी हे सगळं प्रात्यक्षिक ज्ञान दिलं जाते. जसं मी म्हटलं की गीतेमध्ये प्रत्येक गोष्ट शिकण्यासारखी आहे, की जे गुरु शिष्याचं नातं त्याच्यातून आपण शिकतोय. मग ह्या ज्या प्रात्यक्षिक ज्ञानाने, की तुमच्या दिनचर्येमध्ये, तुमच्या डेली, तुमच्या रोजच्या व्यवहारी जीवनामध्ये या गोष्टी किती महत्वाचा भाग असतात आणि त्या किती किती योग्य प्रकारे तुम्हाला आचरण तुमचं घडवू शकतात, कारण हे ज्ञान घेणं आवश्यक. आणि म्हणून ह्या ज्ञानाचं ऍप्लिकेशन हे त्यातूनही महत्वाचं आहे. आणि मग आपण पुढे जातोय आज चौथ्या अध्यायामध्ये आपण बघणार आहोत ज्ञानयोग.
मग हे ज्ञान सुरू झालेलं आहे. हो, ज्ञानाचा मार्ग तर सुरू केलेला आहे दुसऱ्या अध्यायापासूनच. मग बुद्धियोग बघितला आपण, सांख्ययोग बघितला, मग ज्याच्यामध्ये मुख्य गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेले, तू शरीर नाही तू आत्मा आहेस. मग या आत्मसाक्षात्कारी ज्या मस्त रथाची आकृती मला अत्यंत आवडते, कारण ती जी इंद्रिय आहेत त्या इंद्रियांना मनाने बांधले आणि त्या मनाच्या दोऱ्या त्या बुद्धीच्या हातात आहेत आणि बुद्धी ही रथावरती तिथे सारथ्य करतीये, पण तो आत्मा आरूढ आहे त्याच्यावरती, कारण तिथे लक्षच गेलेलं नाहीये. मग हा आत्मिक स्वरूपावर, कारण कुठेतरी फक्त त्या देहधारी भावनेवर, आणि म्हणून ही कामवासना मग त्या मन बुद्धी आणि इंद्रिय यांनाच बरोबर आच्छादित करते. कारण मन मन हे जे असतं ना, या मनाला आपण खूप छान प्रकारे 6व्या अध्यायात जाणणार आहोत, कारण त्याला मार्गदर्शन करणं कसं आवश्यक आहे. मग हे ज्ञान चालूच राहणार आहे. आणि अर्जुनाचे प्रश्नही संपणार नाहीयेत. ते ज्ञानाचा खजिना उघडलेला आहे आणि ज्ञानाची गंगा वाहतीये. त्यामुळे हे 18ही अध्याय आपल्याला ही ज्ञानाची गंगा भरभरून अगदी जितकी बघायची आहे, जितकी घ्यायची आहे आणि ते ज्ञान आत्मसात करायचंय. याचं सेवन, जसं आपण पहिल्या गीता महात्म्यामध्ये म्हटलं की या अमृताचं सेवन दोहन प्रत्यक्ष भगवंत करतायत. पहिला श्रोता जरी अर्जुन असला तरी आपल्यासाठी हे सगळं ज्ञान आहे. आणि म्हणून मग हे ज्ञान कधी आलंय तर एवं परंपरा प्राप्तम, की याच्याही आधी हे ज्ञान अनेक लक्ष वर्षांपूर्वी हे ज्ञान आलेलं होतं, परंतु हे काही कारणाने लुप्त झालेलं. आणि म्हणून मग पुन्हा द्वापार युगामध्ये भगवंतांनी अर्जुनाला ही गीता पुन्हा उपदेशित केलेली आहे. मग भगवंतांनी या वर्णाश्रम पद्धतीची कशी निर्मिती केली आहे, कुठल्याही प्रकारच्या धर्माने नाही, तर कुठल्याही प्रकारच्या जन्माच्या गोष्टीने नाही, तर कर्माने कशा प्रकारे, कारण मग ही कर्म का वर्णाश्रम पद्धती झाली ह्याचंही आपण मार्गदर्शन घेणार आहोत, ज्ञान घेणार आहोत. मग ज्या कर्मयोगाला आपण, मग कर्मणो ह्यपि बोधव्य, मी भगवंत कर्म काय करतायत, मग हे कर्माविषयी आपल्याला जाणायचंय. आणि मग भक्तवत्सल भगवंतांना जाणायचंय, कारण भगवंत काय करत नाहीये, तो भगवंत अर्जुनाचं सारथ्य करतायत, नंदाच्या गायींचं रक्षण केलेलं आहे, ज्यांनी अनेक असुरांचा नाश केलेला आहे, असे भगवंत या सृष्टीमध्ये प्रकट होत आहेत, भौतिक प्रकृतीमध्ये. मग ते कसे प्रकट होत आहेत आणि अर्जुन त्यांना प्रश्न विचारतायत, मग तेही आपल्याला जाणून घ्यायचंय. मग त्यागामुळे दिव्य ज्ञान, मग हे ज्ञान कसं तद्विधी प्रणिप्रातेनं, पारंपरिक ज्ञानाने मग या उत्तम गुरुकडून कसं ते ज्ञान आत्मसात करायचंय, आणि या ज्ञानाची प्राप्ती प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांच्या उदाहरणांनी, की मग या गुरूंकडूनच कशा प्रकारे दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. आणि त्यासाठी हा त्याग जो आवश्यक असतो, हे त्यागाचं चक्र आपण कालही बघितलं. त्या त्यागाची भावना म्हणजे कुठेतरी ही जी आध्यात्मिक भावना आहे, हे जे ज्ञान घेतोय आपण, की मग त्या यज्ञ ज्या ज्या वेदांमधनं आपण हा अभ्यास केलेला आहे, ते कुठेतरी आपल्याला त्या त्यागाचं महत्व समजावून देतं आणि ते दिव्य ज्ञान प्राप्त होऊ शकतं. मग हा इतिहास जाणायचा आहे आपल्याला. श्री भगवान वाच इमं विवस्वते योगम प्रोक्तम वानमहमव्ययम् विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानाने ते मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने ते इक्ष्वाकुला सांगितले होते. इक्ष्वाकुला सांगितले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून हे जे ज्ञान आहे याचा इतिहास जो जाणायचा आहे, एवं परंपरा प्राप्तम मिमं राजर्षरो विदुः सकाले नेह महता योगे नष्टः परंतप. हरे कृष्ण. या दोन्हीवर मी बोलते एकदम. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विद्वान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विद्वान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून हे जो इतिहास जाणायचा आहे गीतेचा, तर हे गीतेचं ज्ञान अनेक वर्षांपूर्वी, मग ते जे वैदिक मॅथ्स आहे, ते वैदिक गणित आहे, ते पण आपल्याला जाणून घ्यायचंय पुढे जाऊन. अशा प्रकारे ही गीता भगवंतांनी, प्रत्यक्ष भगवंतांनीच हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वानांना अनेक लक्ष वर्षांपूर्वी हे
सत्ययुगातील मग सूर्यदेवांना हे दिलं गेलं. सूर्यदेवांचं नाव विवस्वान आणि विवस्वानांनी ते ज्ञान मानव जातीचे पिता मनु यांना दिलं आणि मनुने ते त्रेतायुगाचे जे रघु डायनॅस्टी, ज्या रघुकुळाला आपण म्हणतो त्या रघुकुळाचे जे त्याच जनक जे आहेत आणि त्या इक्ष्वाकुला म्हणजे त्रेतायुगाच्या सुरुवातीला हे ज्ञान मनुनी इक्ष्वाकुला दिलेलं आहे. जशी ती पिढी चालत आलेली आहे तसं त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रातल्या कुळातले हे इक्ष्वाकू प्रथम आणि मग त्यांना हे ज्ञान मनुनी दिलेलं आहे. तर अशा या 4 परंपरा. मग कृष्णांनी हे ज्ञान कसं दिलंय तर भगवंतांकडून हे ज्ञान 4 हे संप्रदाय आहेत आणि या संप्रदायात थ्रू हे ज्ञान आलेलं आहे. मग हा कुणाला तर ब्रह्मांना दिलं माधवाचार्य. मग हे जे ब्रह्मगौडीय आणि तीच वैष्णवांची जे जे श्रीला प्रभुपादांचा संप्रदाय आहे, हा वैष्णव हा जो संप्रदाय आहे हा कशाच्या अंडर येतो तर गौड ब्रह्मगौडीय संप्रदाय असे हे संप्रदाय 4 आहेत. मग ब्रह्म, लक्ष्मी, शिव आणि कुमार संप्रदाय आणि मग त्यांच्या खाली कसे तर माधवाचार्य, लक्ष्मींचं आहे ते रामानुजाचार्य, विष्णू स्वामी आणि निंबार्काचार्य असे हे संप्रदाय. खूप खोलात याचं मग भागवतामध्ये याच्याबद्दल अजून विस्तृत माहिती आहे. फक्त थोडासा एक स्पर्श करून या ज्ञानाला जाण्यासाठी की कशा प्रकारे हे ज्ञान मग त्या संप्रदायांतू आलेले आहे आणि मग हे 4 संप्रदाय कुठले आहेत. मग हे थोडंसं आपण जाणलंय, त्याच्या फार खोलामध्ये नाही कारण भगवद्गीतेत आता त्याचा असा उल्लेख नाही, तरी तात्पर्याची थोडी माहिती आहे ती तुम्ही वाचू शकता. मग आता प्रश्न पडलाय बघा, प्रश्न काय पडलाय अर्जुनाला, पण कसे. मग हे ज्ञान भगवंतांनी दिलंय, हे ज्ञान पुन्हा दिलं गेलं अर्जुनाला, पण तू माझा समकालीन आहेस अर्जुन म्हणतोय. कृष्णाला अर्जुन म्हणतोय की ज्ञान दिलेलं आहे, तुम्ही तेव्हाही हे ज्ञान विवस्वान सूर्यदेवांना दिलेलं आहे आणि मग आत्ताही तुम्ही हे ज्ञान मला देताय, पण आपण समकालीन कसे. कारण अर्जुन आणि भगवंतांच्या वयामध्ये फारसा काहीही फरक नव्हता, समकालीन होते ते. मग कशा प्रकारे मग भगवंतांना जाणायचंय. आणि मग हे जे वैदिक मॅथ्स मी म्हटलं हे थोडंसं जाणून घ्या की कशा प्रकारे मग ही जी 4 युग आहेत. आता ही 4 युग कुठली तर कलियुग, द्वापार युग, त्रेतायुग आणि सत्ययुग. थोडे आवाज काय येत आहेत मला, थोडी काळजी घ्या. मग हे जे 4 युग मी म्हटलं की सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. मग याचे जे वर्ष आहेत, याचा जो काळ आहे तो 4,32,000 वर्ष. त्याच्या दुप्पट द्वापार युग, कलियुगाचा काळ 4,32,000 वर्ष, त्यापैकी 5,117 वर्ष झालेली आहे. सॉरी. आणि कलियुगापेक्षा डबल द्वापार युगापेक्षा तिप्पट हे त्रेतायुग आणि त्याच्याही पेक्षा दुप्पट म्हणजे x, 2x, 3x आणि 4x असं जर म्हटलं तर कलियुगापेक्षा द्वापार युगाच्या अजून एक त्रेतायुग आणि त्रेतायुगापेक्षा जास्त सत्ययुग. म्हणजे हे एकपट असेल तर दुप्पट, तिप्पट आणि 4पट असं त्याचं कालावधी आहे. आणि मग ही सगळी युग मिळून मन्वंतर, मग याला काय म्हणतात, याला एक दिव्य युग तयार होतं. या 4 युगांचा कालावधी मिळून दिव्य युग प्राप्त होतं आणि ही दिव्य युग, ही 71 दिव्य युग मिळून एक मन्वंतर होतं. मग मनुचा जो काळ आहे, मनुचे जे जीवन आहे तेवढं मन्वंतर. आणि मग ही मन्वंतर थोडेस आहे. मग हे कल्प म्हणजे कसं तयार होतं, एक कल्प ब्रह्माचा एक दिवस, म्हणजे 14 मन्वंतर आणि 15 संध्या. संध्या म्हणजे काय तर फक्त द्वापार युग आणि कलियुगामधला हा जो छोटासा कालावधी आहे तेवढा धरला जातो आणि तो म्हणजे ती संध्या, त्या 15 अशा संध्या धरल्या गेल्या. ते एक कल्प म्हणजे एक ब्रह्माचा दिवस आणि ब्रह्मा असे 100 वर्ष आणि म्हणून मग ते 36,000 कल्प म्हणजे ब्रह्माचा दिवस आणि तेवढ्याच रात्री असं मिळून पूर्ण ब्रह्माचं जीवन आहे. असा हा सगळा कालावधी आहे. हे कुठेतरी वैदिक गणित आहे सगळं आणि हे वैदिक गणित खूप काही खोलवर नाहीये, तरी तात्पर्यामध्ये ते दिलेलं आहे की किती वर्षापूर्वी ही भगवद्गीता पृथ्वीवर आलेली आहे.
आणि म्हणून मग ह्या सगळ्याची जे मी मगाशी सांगितलं 27 चक्र 4 युगांची संपलेली आहेत, 6 मन्वंतर संपलेली आहेत आणि म्हणून तितकी ब्रह्मदेवाला 50 वर्ष म्हणून ते इंटू 50 जे केलं जातं त्याप्रमाणे ही 4,32,000 वर्ष हा काळ आहे एका युगाचा. आणि त्यापैकी आपल्याला जसं मी म्हटलं की एक्स म्हणजे 1 पट 2, 2 प्लस 1 3, 3 प्लस 3, 3 प्लस 2 5, 5 प्लस 4 9 म्हणजे अशा प्रकारे हे जे 9 इंटू 4,32,000 तितका हा काळ आहे. 3.888 मिलियन म्हणजे किती तर लक्ष एवढे दशलक्ष रादर 1 मिलियन म्हणजे आपण इथे इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे परंतु कुठेतरी दशलक्ष म्हणजे त्याच्यानंतर मिलियन त्याच्यानंतर बिलियन असं ते होतं म्हणजे कोटी आणि कोटी नंतर दशकोटी मग अब्ज असं ते केलं जातं. मग असं हे ब्रह्मदेवाचं जीवन आहे. मुख्य सांगण्याचा उद्देश याच्यातला हे सगळं वैदिक गणित आहे. मग या 4 युगांची 27 चक्र जी संपलेली आहेत म्हणून तेवढा काळ म्हणजे 116 दशलक्ष वर्ष आहे. आणि म्हणून मग त्याच्यापैकी 4,32,000 इंटू 9 ही 3 लक्ष वर्ष 3 दशलक्ष त्यापैकी कलियुगाची 5,117 ही वर्ष म्हणजे 120 लक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता भगवंतांनी विवस्वानांना सांगितलेली म्हणजे सत्ययुगातले जे सूर्यदेव आहेत त्यांना सांगितली होती. म्हणून ही तिन्ही युग एकत्र करून कलियुगाची 5,117 एवढा काळ मिळून 120 लक्ष वर्षांपूर्वी दशलक्ष वर्षांपूर्वी ही गीता विवस्वानांना सांगितली गेली. आणि मग त्याच्यापैकी ही जेव्हा विवस्वानांना सांगितली गेली तो काळ सत्ययुगाचा होता पण त्याच्यानंतर विवस्वानांनी ही मनूला सांगितली. मनू हे मानव जातीचे पिता आणि मनूपर्यंत ती आली तेवढा काळ न धरता मनूंनी जेव्हा इक्ष्वाकूला सांगितली त्या काळापासून फक्त त्रेतायुग आणि द्वापार युग जर धरलं तर किती धरलं जातं 5 इंटू 4,32,000 आणि वरची 5,117 वर्ष म्हणजे मग सत्ययुगाला धरलं जात नाही. ती 4x सोडून दिले तर फक्त x 2x 3x म्हणून 3 आणि 2 5 आपण म्हणतो. जसं आपण सपोज तुम्ही धरलं की सत्ययुग कलियुग हे जर x वर्ष आहे तर त्याच्यापेक्षा दुप्पट हे द्वापार युग आहे त्याच्यापेक्षा तिप्पट हे त्रेतायुग आहे आणि त्याच्यापेक्षा चौपट हे किती आहे तर सत्ययुग आहे. आणि असं जेव्हा गणित केलं जातं म्हणून मनूने जेव्हा इक्ष्वाकूला सांगितली तेव्हा ती गीता पृथ्वीवरती आलेली आहे. तो म्हणजे मानव जातीपर्यंत आलेली आहे. म्हणून कलियुग त्रेतायुग आणि द्वापारयुग इतकी मिळून जी वर्ष आहेत मग कलियुगाची आता फक्त 4,32,000 वर्षांपैकी 5,117 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि हे महाभारत शांती पर्व 348.51-52 मध्ये आपण हा इतिहास शोधू शकतो की ज्याच्यामध्ये दिलंय त्रेतायुगादौ च ततो विवस्वानमनवेददौ मनुष्य लोक भृत्यर्थ सुता येक्ष्वाकवेददौ इक्ष्वाकूना च कथितो व्याप्य लोकान वस्थितः. हरे कृष्ण माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. त्रेतायुगाच्या प्रारंभी परमात्माशी संबंधाचे हे शास्त्र विवस्वानाने मनूला दिले होते. मनूने मानव जातीचा पिता असल्याने या पृथ्वी ग्रहाचा राजा महाराजा इक्ष्वाकू याला ते दिले. रघुवंशाचे पूर्वज ज्यामध्ये भगवान रामचंद्र प्रकट झाले म्हणून भगवद्गीता महाराजा इक्ष्वाकूच्या काळापासून मानवी समाजात अस्तित्वात होती. त्रेता आणि द्वापार 5 इंटू 4,32,000 म्हणजे 2 लाख हा म्हणजे 2 मिलियन होतं म्हणजे 2 मिलियन. हा येस 2 दशलक्ष आणि 2 वरचे लाख हे जे 4 शून्य आहेत आणि त्याच्यापैकी कलियुगाची वेळ जी निघून गेली कलियुगामधल्या 4,32,000 पैकी आता फक्त 5,117 वर्ष झालेली आहेत. तेवढा कालावधी त्याच्यात ऍड केल्यानंतर तितके लक्ष 2 मिलियन एवढ्या वर्षापूर्वी ही गीता
पृथ्वीवरती सांगितली गेली. मग हा ब्रह्मदेवाचा, जसं मगाशी आपण ते कल्प बघितलं, ब्रह्मदेवाच्या इतके दिवस आणि इतकी रात्र मिळून, म्हणजे अक्षरशः ब्रह्मदेवाचा एक सेकंद होतो तेव्हा या पृथ्वीवरती 100,000 वर्ष, 1,00,000 वर्ष होऊन जातात. मग 6,00,000 वर्ष म्हणजे त्याचं एक मिनिट. मग त्याच्या पुढे जे 360 वर लक्ष आहेत आणि मग 8 दशलक्ष किंवा कोटी ज्याच्यामध्ये म्हणतो तो पूर्ण दिवस आहे ब्रह्मांचा. असा हा सगळा काळ सांगितलेला आहे. हे सगळं वैदिक गणित आहे. तुम्हाला त्या 4.45 याच्यामध्ये पर्यंत तुम्हाला तात्पर्यामध्ये सगळं दिलेली आहे. खूप खोलामध्ये गेलेलं नाहीये. प्रभुपादांनी त्याचा जे अनुवाद केलेला आहे त्याच्यामध्ये मुख्य ह्या 2 गोष्टी आहेत, की ती पृथ्वीवरती कधी आली गीता आणि मग मानव जातीपर्यंत जेव्हा इक्ष्वाकुनी ही दिलेलं आहे ज्ञान, तेव्हा ते त्रेतायुग आणि द्वापारयुग आणि मग त्याच्यानंतरचं कलियुगाची तेवढी वर्ष, असं करून आपल्यापर्यंत हे ज्ञान मानव जातीपर्यंत आलेलं आहे. आता हे सगळं ज्ञान आलेलं आहे आणि मग हे ज्ञान जेव्हा घेतलं जातं, मग हे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिले, हे हा गीतेचं ज्ञान आहे. एक सेकंद द्या मला. आणि म्हणून मग आपल्याला जाणायचंय, जेव्हा अर्जुनाने हा प्रश्न भगवंतांना विचारलाय की आपण समकालीन कसे, मग भगवंत अर्जुनाला सांगतायत की तूही तेव्हा होतास. बघा, या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय जे भगवंतांचे माता पिता आहेत. मग या कृष्णांना आपल्याला जाणायचंय की कृष्ण आणि आपल्यामधला फरक, की कृष्ण अर्जुनाला सांगतायत की तूही त्या काळी होतास, परंतु तुला आठवत नाहीये तुझा कुठल्या जन्मात होतास किंवा काय, पण ते मला माहिती. कारण भगवंत हे आध्यात्मिक आहेत आणि भगवंत हे अजन्मा आहेत. भगवंत हे प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत. तुम्हाला आम्हाला आहे का हो आपल्या आई वडिलांना निवडण्याचं चॉईस आहे काही? आहे? आपण निवडू शकतो आपल्या आई वडिलांना? हो, असे असं म्हणतात. असं असं कसं निवडू म्हणतात. शकतो? असं असं म्हणतात. म्हणतात नाही माताजी. हो, हे उत्तर खूप डेंजरस विधान आहे हे. नाही, नाही. भागवतात असं म्हटलेलं आहे, की पुनर्जन्माच्या वेळेस आत्मा आपलं पाप आणि पुण्य बरोबर घेऊन ते कर्माचं माताजी. नाही, तो नाही. ते कर्माचं आहे घेऊन सगळं. आपलं पुढचं कर्म कुठे होईल ते आई-बाप तो निवडतो. नाही, मग तेच आहे ना. परंतु कृष्णांसारखं प्रकट होऊन तर नाही ना. नाही, नाही, नाही. तसं हां, नाही. फक्त हां. गर्भात तो मग हा जर प्रवेश करण्याचं म्हणजे हां, आई-वडील निवडण्याचा हां. अधिकार आत्म्याला आहे. येस. मग तो आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे. हो. हा आत्म्याचा जो आहे, आत्म्याचा हा जो मुद्दा आहे, हा आपण पुढे जाऊया. कारण अजून आपले भक्त सगळे पहिल्या टप्प्यावरती आहेत माताजी. हां, त्यामुळे हां. तो आपण मुद्दा नक्की घेऊया. पण आज हं, आपण ज्याबद्दल बोलतोय ते कृष्णातला आणि आपल्यातला फरक, हं. की ज्या आध्यात्मिक, मग ज्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे आणि त्याचा कधीही, या शरीराचा कधीही नाश होत नाही. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत मग, अजोपि सन् व्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म मायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचा. मी जर या जन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे जाणून घ्यायचंय आपल्याला की भगवंत हे अजन्म आहेत आणि त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि हे अविनाशी शरीर आहे, त्यांची जी इंद्रिय आहेत ही सगळी अविनाशी आहेत, सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे. आणि असे हे प्रत्येक युगामध्ये, मग ज्या चित्रात आपल्याला दिसतंय की वसुदेव आणि देवकीच्या पोटी ज्यांनी जन्म घेतला त्यांनी परमात्मा रूपात दर्शन दिलेलं आहे. आधी वसुदेवाच्या मनात उत्पन्न झाले, ते देवकी मातेच्या मनात तिथून उत्पन्न झालेले आहेत आणि प्रत्यक्ष परमात्म्याचं रूप यांनी समोर घेऊन त्यांनी दर्शन दिलेलं आहे. आणि जेव्हा मग वसुदेवांच्या विनंतीने त्यांनी ते बाल्य स्वरूप आणि त्या बाल्य रूपामध्ये, मनुष्य रूपामध्ये देवकी मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे.
आणि म्हणून ते वसुदेवाच्या मनातून, देवकीच्या मनात, वसुदेवाच्या हृदयातून, देवकी मातेच्या हृदयात आणि मग देवकी मातेच्या उदरात त्यांनी प्रवेश केलेला आहे, गर्भामध्ये त्यांनी. अशा प्रकारे ते प्रकट झालेले. मग ही भावना कधी प्रकट झालेली आहे? मग प्रभुपाद म्हणतायत की मग जे काही तथाकथित लोक असतात ते एखाद्या गुरुबद्दल, अरे हा गुरु असा आहे हो, असा गुरु. मग प्रभुपाद म्हणतात की जेव्हा लेक्चर्स देताना, मग तुम्ही त्या प्रभुपाद असे असे आहेत किंवा गुरु अशा प्रकारचं विधान करतायत, गुरु अशा प्रकारे बोलतायत. मग गुरूंबद्दल बोलण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष गुरूंनाच का विचारत नाही ते की काय आहे? मग हे ज्ञान जाणणं, कुठेतरी परस्पर काही गोष्टी अज्ञानामध्ये कुठल्या तरी गोष्टींबद्दल चर्चा. आणि आपण आताच्या या युगामध्ये बघतोय हो, उचलली जीभ आणि लावली टाळूला. मग त्याविषयी ज्ञान असो नसो, एखादा फाटका मनुष्य पण उठेल आणि कशावरही चर्चा करेल हो. पण फाटका म्हणण्याचा उद्देश हा की अज्ञान म्हणजे ज्ञानाने फाटका हो. त्या ज्ञानाचा कुठेतरी अभाव आहे तिथे. काही बोलतोय त्याला बेस आहे का? त्याला शास्त्राचा, म्हणून गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून जेव्हा ते विधान केलं जातं तरच ते विधान. म्हणून एक जसं म्हटलं मी काल की मग पापी गोष्टी, की जर हनुमान आणि विभीषणासारख्यांना का जय जयकार केला जातो? कारण त्यांनी भगवंतांच्या सेवेमध्ये त्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणून उद्या तुम्ही आम्ही पण काही पाप गेली तर भगवंतांच्या सेवेमध्ये नाही चालणार, कारण त्याला कुठेतरी त्या शास्त्राचा आधार पाहिजे हो. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंत हे ज्ञान सांगतायत. आणि भगवंत कधी प्रकट होत आहेत? प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. मग ते कशा प्रकारे आणि कुठे प्रकट होत आहेत? तर यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्मचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग हे जे प्रकट होणं आहे भगवंतांचं, भगवंत प्रत्यक्ष पृथ्वीवरती अवतरतायत, जे जे उतरून आलेले आहेत पृथ्वीवरती. का? ती भावना कधी झालेली आहे? कारण त्यावेळी प्रकट झाले जिथे धर्माचा ऱ्हास होतोय, जिथे आकाशवाणी झाली. प्रत्यक्ष कंस आपल्या कृष्णाच्या पुस्तकामध्ये, कृष्ण या आध्यात्मिक ग्रंथामध्ये खूप सुंदर ही कथा आहे की जेव्हा देवकी आणि वसुदेवाचं लग्न होते तेव्हा प्रत्यक्ष कंस तो रथ हकत असतो, कारण कंस हा देवकीचा भाऊ आहे. परंतु जेव्हा आकाशवाणी होते की देवकीचा 8वा पुत्र तुला ठार मारणार आहे, त्या क्षणी कंस बदलतो आणि त्या क्षणी त्यांनी कंसाने देवकीचे केस धरलेले आहेत आणि तिला मारायला उठलेला आहे. तिथेच धर्माचा ऱ्हास झालेला आहे आणि तिथेच भगवंत प्रकट होत आहे. आणि ही जी प्रकट होण्याची, की मग त्या देवकी मातेच्या पोटी ज्यांनी जन्म घेतलेला आहे ते भगवंत प्रकट झाले त्या युगामध्ये. आणि प्रत्येक युगामध्ये भगवंत असे अवतरित होत आहेत. ज्या भगवंतांचे आपण अवतार बघितले, मग ज्या प्रल्हाद महाराजांच्या मग का अवतरित होत आहेत? भक्तांच्या रक्षणासाठी. अधर्मा जो झालेला आहे, मग त्या अधर्मामुळे धर्माचा जो ऱ्हास झालेला आहे, त्या धर्माची पुनर्स्थापना आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता. आणि म्हणूनच भगवंत अवतरित होण्याचं हे कारण म्हणजे परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता, तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भक्तांचा उद्धार करण्याकरता ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण, की ज्या नरसिंहाने खांबामधून प्रकट झालेले आहेत. कुठेही हिरण्यकश्यपूला दाखवायचं नव्हतं की भगवंत जागोजागी आहेत, पण जेव्हा नारायण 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 त्या स्थिताधीर मुनींनी ज्या दृढ निश्चयाने केलेलं होतं, तो नारायण हा उच्चार की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहेत. आणि म्हणूनच त्या खांबामधून ते प्रकट झालेले आहेत. ज्या क्षणी हिरण्यकश्यपूने त्याला
त्या खांबाला पाडलेलं आहे, तेव्हा त्या खांबातून ते नरसिंह बनून प्रकट झालेले आहेत, ज्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केलेला आहे. अशा या कंसाला सुद्धा भगवंतांनीच ठार मारलेलं आहे. मग आयुष्यभर ज्याने कंसाने कृष्ण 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 केलं, पण फक्त मनात भावना काय, तर द्वेषी भावना. आणि म्हणूनच त्या धर्माचा जो ऱ्हास झालेला आहे त्याची पुनर्स्थापना करण्याकरता भगवंत प्रत्यक्ष प्रकट होत आहे. अशा या भगवंतांना खूप सुंदर असा श्लोक आहे हा. आणि म्हणूनच या श्लोकाबद्दल जाणून आपल्याला जाणायचंय की काय जन्म आणि कर्माचं रहस्य आहे भगवंतांच्या, आणि कोण हे जाणू शकतं. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो तो देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा या जन्माचं आणि कर्माचं, मग कर्म भगवंत, अहो भगवंतांनी कंसाला ठार मारण्यासाठी नाही, दृष्टांचा नाश करण्यासाठी तर ते आले, परंतु ते करण्यासाठीही ते कुणाला सांगू शकले असते. इतकं भगवंतांचं अधिकार आहे, नियंत्रण आहे भगवंतांचं सगळ्यांवरती. परंतु भगवंतांनी ते प्रकट झालेले आहेत त्या भक्तांचा सहवास मिळण्यासाठी, जे भक्त वत्सल आहेत. हो, मग कर्म भगवंतांनी काय केलेलं नाही, भगवंत सगळं कर्म करतायत ज्याची भगवंतांना अजिबात आवश्यकता नाही, कारण ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत भगवंत. आणि म्हणूनच या जन्माचं जे अजन्म आहेत, ज्यांचं शारीरिक आणि जे आध्यात्मिक आहेत, त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि कशा प्रकारे जे सच्चित आणि आनंद आहे. मग जे सच्चित आनंद म्हणजे सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे पूर्णपणे ज्ञानाने परिपूर्ण, आनंद जे सर्वथाच आनंदी असतात, असे हे भगवंत, ज्यांनी या जन्माचं आणि कर्माचं भगवंतांचं हे जे रहस्य आणि हे स्वरूप रादर जाणलेलं आहे, तो देहत्याग केल्यानंतर मग जी व्यक्ती या गोष्टीला जाणतीये, ती जेव्हा या भौतिक जगातून आपल्या जीर्ण देहाला त्यागेल, तेव्हा निश्चित पुन्हा उलटून या भौतिक जगात परत येणार नाही. ती निश्चितच भगवत धामाला प्राप्त होईल. असा हा फरक भगवंतांचा आणि आपल्यामधला कसा जाणायचा आहे, कारण भगवंत हे आध्यात्मिक आहेत आणि माया ही भगवंतांची निर्मिती आहे. माया ही भगवंतांकडून नियंत्रित केली जाते, कारण ही मोहमाया आणि योगमाया ही भगवंतांचीच निर्मिती आहे. परंतु आपलं शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत. आत्मा हे शरीर हे आत्म्याचं वस्त्र आहे, आणि हे शरीर टाकून हा आत्मा दुसरं वस्त्र धारण करत असतो, दुसरं शरीर धारण करत असतो. म्हणून आपला शरीर आणि आत्मा हा वेगळे आहेत, आणि आपण मायेद्वारे नियंत्रित होतोय. कृष्ण मायेचे नियंत्रक आहेत आणि आपण त्या मायेखाली नियंत्रित होतो आहे. आणि आपलं हे जे मन, बुद्धी आणि जी इंद्रिय आहेत, कशा प्रकारे आपण काल बघितलं की ज्याच्यावर वासनेचा कुठेतरी आच्छादन आहे, कारण आपण या त्रिगुणांच्या प्रभावाखाली जगतो आहोत. त्याचा प्रभाव आहे मनुष्यावरती. आणि अशा प्रकारे ज्यांनी या जन्म आणि कर्माला जाणलेला आहे, तो मात्र निश्चितच पुन्हा या भौतिक जगामध्ये या जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयम म्हटलंय त्याला भगवंतांनी स्वतःच. प्रभुपादांनी सांगितलंय, मग या जन्म मृत्यू जरा व्याधी कुठल्याही प्रकारचं कुणालाच भगवद्गीता वाचण्यासाठी, ज्ञान घेण्यासाठी कुठलंही क्वालिफिकेशन नकोय, पण जो या जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्या चक्रामध्ये अडकलेला आहे त्यांनी हे ज्ञान निश्चितच घ्यावं, कारण पुन्हा उलटून या भौतिक जगामध्ये तो निश्चितच परत येणार नाही. मग कशा प्रकारे कोण जाणतंय भगवंतांना आणि कोण नाही जाणणार, आणि कशा प्रकारे भगवंतांना जाणल्यानंतर भगवंत कसे त्याच प्रकारे आपल्याला रेसिप्रोकेट म्हणजे त्याच प्रकारे प्रतिसाद देतायत. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागताः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्.
तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. हरे कृष्ण माताजी. याचा अर्थ हरे आहे का? कृष्ण माताजी. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्यात स्थित झालेले म्हणजे मतपरायण झालेले आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग ज्या प्रकारे जो भगवंतांना शरण जातोय, भगवंत निश्चितच त्याच प्रकारे त्याचं फळ देतात. ज्या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की शिशुपालाची ही गोष्ट आहे आणि शिशुपालाचा शिरच्छेद केला गेला. कधी केला गेला? तर शिशुपालाच्या जन्माची कथा अशी आहे की शिशुपाल 4 हात घेऊन जन्माला आले होते, पण त्यावेळेला अशी आकाशवाणी झालेली होती की ज्या वेळेला ज्यांच्या नजरेने याचे हे 2 हात गळून पडतील त्याच व्यक्तीकडून त्याचा नाश होणार आहे. आणि हे दुसरे नसून भगवंतांच्या आत्याचाच मुलगा, ज्यांचं त्यांच्याशी नाते संबंध होते. परंतु भगवंतांनी आपल्या आत्याला एक वचन दिलेलं होतं. मग जेव्हा आत्याने विचारलं की तू माझ्या मुलाचा वध करणार आहेस का, तेव्हा त्याचे 100 अपराध माफ केले जातील इतकं वचन त्यांनी दिलेलं होतं. आणि म्हणूनच ज्या शिशुपालांनी या राजसूय यज्ञामध्ये जेव्हा भगवंतांना ते ग्रहण केलं गेलं, आसन ग्रहण केलं गेलं सर्वोच्च असं, ते शिशुपालाला बघवलं गेलं नाही आणि शिशुपालांनी अनेक अपशब्दांचा भडीमार सुरू केलेला आहे. आणि तो इतका भडीमार केला की मग भगवंतांनी 100 अपशब्द ऐकून घेतलेले आहेत. परंतु त्या जागी असलेले जे राजे रजवाडे होते, जे राजे सगळे होते, ते धावून गेले शिशुपालावरती, काय बोलतोय हा. परंतु भगवंतांनी सगळ्यांना शांत केलं, कारण तिथे हवन चालू होतं आणि तिथे पवित्र असं ते स्थान होतं यज्ञाचं. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा संहार होणार नव्हता, रक्तपात होणार नव्हता. आणि म्हणूनच भगवंतांनी सगळ्यांना शांत करून 100 अपराध भरल्यानंतर शिशुपालाचा शिरच्छेद केला, परंतु रक्ताचा एकही थेंब तिथे सांडला नाही. आणि त्या शिशुपालाचा भगवंतांच्या सुदर्शन चक्राने शिरच्छेद झाल्यामुळे त्यालाही मोक्ष प्राप्ती झाली. म्हणून भगवंतांनी, कारण मत्सर होता शिशुपालाच्या मनामध्ये, मत्सर होता. हा मत्सर किती वाईट आहे बघा. जसं कामवासनेबद्दल मी सांगितलं तसा हा मत्सर, की मत्सराची खूप सुंदर व्याख्या सांगितली आहे प्रभुपादांनी. आणि मत्सराची व्याख्या अशी आहे की मला आवडतंय तुझ्याकडे आहे ते, पण मला हे आवडत नाहीये की ते तुझ्याकडे आहे. आणि हा जो विचार आहे ना, हा अत्यंत घातक आहे, अत्यंत वाईट आहे. तो मुळापासूनच उपटून काढला पाहिजे. त्याची परिणिती ही अत्यंत वाईटातच होते, कारण तो मत्सर वाईट आहे. आणि म्हणूनच हा मत्सर केला शिशुपालानी, त्याला शत्रूच्याच रूपाने भगवंतांनी प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्याच प्रकारे कंसाचंही तेच झालं. ज्या कंसाने आयुष्यभर कृष्ण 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 केलं, परंतु कृष्णाचा द्वेष केला आणि त्या कृष्णाने सुद्धा ते शत्रुत्वच कंसाबरोबर निभावले. म्हणूनच ते तांस तथैव भजाम्यहम् म्हणून जे सांगितलं जातं की मम वर्तमान ये यथा मां प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम्. मग भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे, पण भगवंत कुणावरही स्वतःला लादत नाहीये. ज्या गायींनी, जे गोविंद आहेत आणि जे सगळ्या गायींवर अतोनात प्रेम करतात, त्या गायींनीही भगवंतांवर तितकंच प्रेम केलंय. आणि म्हणून याला शांत रस म्हटलंय बरं का. ज्या प्रकारचं माधुर्य रस आहे, वात्सल्य रस आहे, त्याच प्रकारचा हा शांत रस आहे. हा शांत रस म्हणजे कुठेतरी न्यूट्रल, की तो जो वारा आहे तो सुद्धा भगवंतांना कुठेतरी सेवा करतोय त्यांची, कारण ती झुळूक वाऱ्याची भगवंतांना आल्हाददायक कुठेतरी वाटायला लावताय. आणि म्हणून हा वारा सुद्धा, त्याचप्रमाणे या गायी सुद्धा भगवंतांवर
अत्यंत निरागस असं प्रेम करतायत आणि म्हणूनच ते शांत रसाखाली येतं. अशा प्रकारे भगवंत सुद्धा त्यांच्यावर तितकंच प्रेम करतायत. ज्या बलरामांनी भगवंतांचे पाय चेपलेले, त्या बलरामांचे आपले मोठे भाऊ आहेत त्यांचं सुद्धा त्याच्यावरती तितकंच प्रेम होतं आणि भगवंतांचंही त्यांच्यावर तितकंच प्रेम होतं. म्हणून भगवंतांनीही त्यांची सेवा निश्चितच केलेली आहे. असे हे भगवंत की ज्यांना कोणीही आपल्यावरती लादलेलं नाहीये आणि म्हणूनच असे अनेक लोक आहेत जे त्यांच्या अस्तित्वाला मानत नाही. आणि म्हणून प्रभुपादांनी त्याला डेमिगॉड्स की जे देव देवतांची पूजा करतात. हरे कृष्ण माताजी वाचा. हरे हरे कृष्ण माता. कृष्ण. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. खूप नाजूक विषय आहे हा, परंतु जाणून घ्या योग्य प्रकारे. कुठल्याही प्रकारचं टीका केलेली नाही, परंतु खूप नाजूक विषयाला अशा प्रकारे सांगितलंय इथे प्रभुपादांनी सांगितलंय की मग जे लोक सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत. आता हे सकाम कर्म म्हणजे काय? जो आपण मघाशी म्हटलं की ज्या लोकांना फलप्राप्तीमध्ये तिथे कुठेतरी अपेक्षा आहे आणि त्या फळांची प्राप्ती म्हणजे मी हा यज्ञ करतोय त्याच्यापासून जे मिळेल ते मलाच प्राप्त झालं पाहिजे, त्याचं जे फळ आहे ते मला प्राप्त झालं पाहिजे. मग ती जी भावना आहे तिथे कृष्ण मिसिंग आहे. आणि म्हणून मग ह्या ज्या देवी देवतांची, ज्यांना प्रभुपादांनी डेमिगॉड्स म्हटलेलं आहे, या देवतेंची आराधना केली जाते कारण क्विक फळ मिळतं. कारण जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत ते सर्वजण या फळाच्या अपेक्षेने या देवी देवता ज्या भगवंतांचे कुठेतरी त्यांना ऍडमिनिस्ट्रेटर म्हणजे कुठेतरी जे सगळ्या गोष्टींचं जे पुरवठा करतात असे भगवंत सर्वोच्च नियंत्रक असले. जसं आपण शाळेचा कोणीतरी प्रिन्सिपल असतो आणि त्याच्या बरोबरीने जे ऑफिस स्टाफ असतो किंवा त्यांच्याच थोड्याशा खाली असे जे काही लोक असतात, तशा प्रकारे भगवंतांचे हे सगळे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत. आणि सगळे कशा प्रकारे? तर जे हवं ते मनुष्याला दिलं जातं त्याच काळी. परंतु भगवंत मग ज्या विष्णूंना हा यज्ञ प्राप्त होतो, कारण ज्या देवी देवतांना यज्ञ जरी केले तरी तो पुन्हा विष्णूंनाच प्राप्त केला जातो आणि मग तो आपोआपच त्या देवी देवतांपर्यंत पोहोचतो आणि त्याचं फळ सगळ्यांना मिळतं. पण कुठेतरी त्या निष्फळ कर्माने, निष्काम कर्माने ते केलं जात नाही. आणि म्हणून या देवी देवता निश्चितच जे हवंय ते देतात, पण ते सगळं तात्पुरत्या स्वरूपात असतं. आणि ही श्रद्धा कुठेतरी दृढ होण्यासाठी मग देवी देवता अत्यंत जवळ आहेत भगवंतांच्या. ज्या शिवांनी, ज्या ब्रह्मांनी भागवतामध्ये ज्यांनी शिवांनी भगवंताची स्तुती केलेली आहे, ज्या ब्रह्मांनी भगवंतांच्या क्षीरोदकशाही विष्णू या तत्वावरती आराधना केलेली आहे, ज्या ब्रह्मांना भगवंतांनी आज्ञा केलेली होती सृष्टी निर्मितीची, त्या ब्रह्मांनी भगवंतांची प्रार्थना केलेली आहे. जेव्हा ओम तत्सत की या जबाबदारीला मी योग्य प्रकारे पार पाडू दे. आणि थोडा आवाजाची काळजी घ्या, थोडे आवाज येत आहेत मला. हा, आणि म्हणून मग त्यासाठी सकाम कर्मात न अडकता ते निष्काम कर्मा कृष्ण निश्चितच मोक्ष प्राप्तीकडे आपल्याला नेतोय. कारण ती जी आत्मसाक्षात्काराची भावना आहे ती निश्चितच त्या आराधनेमधूनच जन्माला येणार आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की देवी देवतांची आराधना केली गेली पाहिजे, पण ती श्रद्धा दृढ होण्यासाठी कृष्ण भावना मनामध्ये पाहिजे, निष्काम पद्धतीने ती केली गेली पाहिजे. मगच ती श्रद्धा दृढ होते, सकाम कर्मामध्ये अडकून नाही. आणि म्हणून मग ती निष्काम कर्म पद्धतीने कशी केली पाहिजे. आणि म्हणूनच मग भगवंतांनी या वर्णाश्रम पद्धतीची निर्मिती केलेली आहे. मग ही वर्णाश्रम पद्धती काय आहे? चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्ण. प्राची माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा करता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे.
हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांनी या वर्णाश्रम पद्धतीची निर्मिती केलेली आहे. मग ही सिस्टम म्हणजे काय? वर्ण आणि आश्रम. आणि म्हणून मग या वर्णाची म्हणजे काय? तर ब्राह्मण, क्षत्रिय, क्षुद्र आणि वैश्य आणि क्षुद्र असे 4 विभाग केलेले आहेत. आणि आश्रम म्हणजे कुठेतरी आध्यात्मिक टप्पा केलेला आहे. आध्यात्मिक दृष्टीने ती विभागणी केलेली आहे. कारण मग जो मनुष्य ब्रह्मचारी आश्रम मध्ये असतो, त्यानंतर तो गृहस्थाश्रमामध्ये येतो, मग तो वानप्रस्थाश्रमामध्ये येतो आणि संन्यासाश्रमामध्ये येतो. असे हे टप्पे आहेत. ज्या प्रभुपादांना आपण बघितलं की जे लहानपणी पासूनच ही कृष्ण भावना मनामध्ये होती आणि गृहस्थाश्रमामध्ये असताना सुद्धा त्यांनी त्याचा प्रसार केलेला आहे, परंतु नंतर गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांनी संन्यास घेतलेला आहे. आणि म्हणून हे आश्रम 4 प्रकारचे की भगवंत म्हणत आहेत की प्रत्येकाला भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. प्रत्येकाने आपलं कर्म मग गुणकर्मानुसार ही विभागणी केलेली आहे. कुठल्याही जन्मानुसार नाही, कुठल्याही धर्मानुसार नाही, तर गुणकर्मानुसार ही विभागणी केलेली आहे. ज्या ब्राह्मणाला योग्य प्रकारे ज्ञान आहे, जो क्षत्रिय एक उत्तम राज्य करू शकतो, वैश्य व्यापार करू शकतो आणि क्षुद्र हा उत्तम कार्य करू शकतो. मग कोणालाही भगवंतांनी कमी लेखलेलं नाहीये. कारण तो ब्राह्मण, तो क्षत्रिय, तो वैश्य आणि क्षुद्र हा भगवंतांची प्राप्ती करू शकतो. तो आपल्या कर्माने भगवंतांची, जसं कालच्या अध्यायामध्ये सांगितलं की प्रत्येकाचा यज्ञ, प्रत्येकाचं विहित कर्म हे भगवंतांना प्राप्त करू शकतं. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतायत या सगळ्याची निर्मिती मी केलेली आहे वर्णाश्रम पद्धतीची आणि सगळ्यापासून मी मात्र अलिप्त आहे. भगवंतांवर याचा कुठलाही प्रभाव नाही. भगवंत त्या मायेचे नियंत्रक तर आहेतच, परंतु ते संन्यास म्हणजे त्या सगळ्यापासून अलिप्त आहेत, अव्ययी आहेत. त्यांचा याच्याशी कुठलाही संबंध नाही. भगवंतांनी एक सूट निश्चित दिलेली आहे, कुठेतरी स्वातंत्र्य त्या इच्छाशक्तीचं. आणि म्हणूनच पुढे जाऊन आपण या कर्माला जाणणार आहोत. आणि मग भगवंत कर्माचं सांगताना कसं सांगतायत, मग या कर्माची विभागणी जाणण्याआधी आपण भगवंतांचं कर्म जाणूया. नमाम कर्माणि लिप्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति माम योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलांची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. म्हणूनच जो स्वतःला भोगता समजत नाही, जो स्वतःला करता समजत नाही, तो निश्चितच त्या कर्मबंधनातून मुक्त होतो. कारण जे कर्म भगवंतांनी काय कर्म नाही केलंय, सुदामाची सेवा केलेली आहे, असुरांचा वध केलेला आहे आणि त्या नंदाच्या अनेक दशलक्ष गायींचं पालन केलेलं आहे, अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे, कंसाचा वध केलाय, शिशुपालाचा वध केलाय, अनेक असुरांना, पुतनासारख्या असुरीला मारलेला, ठार मारलेला आहे. अशा प्रकारे अनेक कर्म भगवंतांनी केली आहेत, पण भगवंत या सगळ्यांनी बद्ध होत नाहीत. कारण ते कुठल्याही फळांच्या अपेक्षेने केलेलं नव्हतं, कुठल्याही कर्म फळाची भगवंतांना अपेक्षा नव्हती. तर भगवंत भक्त वत्सल आहेत. हो, भक्त भगवंतांसाठी नेहमीच विशेष आहेत. आणि म्हणून हे सत्य जो जाणतो आहे, हे भगवंतांबद्दलच्या कर्माचं आणि जन्माचं जे रहस्य, ते जे दिव्य रूप जो जाणतो आहे, तो निश्चितच या कर्मफलांनी बद्ध होणार नाही. कारण तो भगवंतांचंच अनुसरण करेल, निष्काम कर्म करेल. आणि असा निष्काम कर्म करणारा हा भक्तच असू शकतो. आणि असा भक्त कर्मफलांनी बद्ध होत नाही. मग या कर्माची विभागणी कशी केली आहे बघा. कर्मणो यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण. प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या कर्माची थोडीशी विभागणी आपण जाणूया. या कर्माला कसं जाणायचंय. म्हणून मग कर्म जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत ते कर्मी,
जे वेदांचं पालन करतात, धार्मिक गोष्टींचं पालन करतात, वेदांचा मंत्रांचा उच्चार करून यज्ञ याग करतात, ते स्वर्ग प्राप्ती करतात, कारण ते सकाम कर्मात अडकलेत. कुठेतरी त्या फळांची अपेक्षा करून ते कर्म केलं जातं, ते कर्मी. त्यांना स्वर्ग प्राप्ती निश्चितच होते, परंतु पुन्हा त्या स्वर्गामध्ये ते पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा मृत्यू लोकाकडे ते परत येतात. आणि ते कर्मी जे सकाम कर्मात अडकलेत, मग विकर्मी कोण आहेत? तर ते वेदांचं पालन करत नाहीत. खालच्या प्रजातींमध्ये प्रतन होण्याचा जो पशुयोनीमध्ये जो पशुसारखा, मग एखादी व्यक्ती आपण म्हणतो, अरे ह्याच्यात काय नराधमासारखा का वागतोय, का पशुसारखी ही व्यक्ती, का जेव्हा संहार करतात, जेव्हा अत्याचार करतात स्त्रियांवर, तेव्हा नराधनापेक्षा काय कमी असतात हो, ते पशुपेक्षा काय कमी असतं त्यांचं वर्तन. आणि म्हणूनच साधू संतांना जे अमान्य असतात, मानवजात जीवनाच्या मूळ उद्देशाचा त्यांच्यातली माणुसकीच संपलेली असते, असे विकर्मी. मग जसं आपण उदाहरणादाखल नो पार्किंग मध्येच गाडी पार्क करायची, हॉर्न वाजवू नका, पुढे शाळा आहे, हॉस्पिटल आहे, तिथेच हॉर्न वाजवायचा, नियमांच्या विरुद्ध जाऊन जेव्हा कर्म केलं जातं तेव्हा ते विकर्म. सकाम कर्मी, विकर्मी हा नियमांच्या विरुद्ध करणारा, आणि अकर्मी जो निष्काम कर्म करतो, कृष्णाच्या भक्ती सेवेच्या माध्यमातून जो करतो आहे, जे भक्ती सेवेच्या व्यासपीठावर आलेले आहेत. आणि फलदायी क्रिया म्हणजे हे कुठेतरी आपल्याला बंधनांमध्ये आणणारं आहे आणि पुन्हा मृत्यू लोकातच जन्म देणार आहे, असं हे अकर्म. निष्काम कर्म म्हणजेच अकर्म, फळाची अपेक्षा न ठेवता केलेलं कर्म, जे भगवंतांसाठी केलं जातं, त्या फळांना सुद्धा भगवंतांना अर्पण केलं जातं, तेव्हा ते अकर्म. आता हे सगळं कधी जमेल हो? या सगळ्याचं ज्ञान घेतल्याशिवाय. आणि मग हे ज्ञान असंच मिळणार नाहीये हो, वेदांचा शास्त्रांचा अभ्यास केला पाहिजे, पण तो अभ्यास आपण होऊनच नाही तर एका उत्तम गुरुच्या मार्गदर्शनाखाली. मग ही कर्माची गुंतागुंत मी उद्या तुम्हाला एक कथा सांगेन. आज ऑलरेडी 4:30 वाजत आले. उद्या आपण जेव्हा उजळणी घेतो तेव्हा मी या कर्माची एक कथा, मला अजूनही आठवतं, मला वाटतं अनेकेत प्रभूजी का कोणी प्रश्न विचारलाय, त्याच्या प्रश्नाच्या उत्तराच्या आपण जवळ जातोय आता. फक्त ती कथा जी आहे ती मी तुम्हाला उद्या सांगते, म्हणजे आपोआपच उजळणी होईल आणि त्याचं मला पुन्हा म्हणजे उच्चार केल्यासारखं आणि पुन्हा उल्लेखित होईल. मग हे कशा प्रकारे केलं जातं? तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपत्येक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानीनस्तत्वदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आध्यात्मिक गुरुकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून जे ज्ञान, मग हे आध्यात्मिक ज्ञान, आजही भागवतामध्ये नामनिष्ठ प्रभूजींनी तेच सांगितलं की काय कमी आहे, कमतरता कशाची आहे, तर पैसा हवाय, अडका हवाय, हे हवंय, ते हवंय, कारण कुठेतरी समाधानच होणार नाही त्या गोष्टींनी, त्याची कमतरता नाहीये हो, कुठेतरी ज्ञानाची कमतरता आहे. आणि हे ज्ञान असंच नाही कोणी टपकून पडणार, तर तुम्हाला ते जाणून घ्यायचंय. कुणाकडून जाणून घ्यायचंय? तर ज्यांना याचा दृष्टांत झालेला आहे, अशा गुरुकडून, अशा गुरूंनी ज्याचा अभ्यास केलेला आहे, जे ज्ञानाने परिपूर्ण आहेत. प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा जे आपल्याला चित्रामध्ये दिसत आहेत, की गुरूंकडे जाऊन ते ज्ञान, की प्रत्येक गोष्टींचं उदाहरण प्रत्यक्ष भगवंतांच्या उदाहरणाने त्यांनी दाखवलेलं आहे, ज्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमात ते राहिले होते. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन त्या तत्व जाणण्याचा प्रयत्न कर, नम्रपणे त्यांना प्रश्न विचार, त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती निश्चितच तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी त्या तत्वाला जाणलेलं असतं. असे जे चैतन्य महाप्रभू, ज्यांनी अनेक गोस्वामींना तयार केलं, आणि ज्यांना गोस्वामी म्हणजे गोस्वामी, कुठेतरी इंद्रियांचं स्वामित्व, ज्यांनी इंद्रियांवर ताबा मिळवलेला आहे, असे स्वामी म्हणजे गोस्वामी. आणि म्हणून ज्यांनी इंद्रियांना नियंत्रित केलेलं आहे, अशा प्रकारे एक उत्तम गुरुच याचं मार्गदर्शन करू शकतो. इति
चतुर्थोध्याय समाप्तः. इथे आपलं हे ज्ञान संपलेलं आहे आजचं. बऱ्याच वेगवेगळ्या स्वरूपातलं हे ज्ञान आहे. कर्मयोगा जसं मी म्हटलं, या कर्माची गुंतागुंत आपल्याला ती निश्चित कथा तुमच्याशी उद्या शेअर करते. मी आता शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. कोणाला काही प्रश्न